नमस्कार मित्रांनो, अनमोल जीवन विकास या युट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, अनेकांवर कर्जाचा डोंगर असतो. मित्रांनो, कर्ज असलेल्या लोकांनी जर अमावस्येच्या दिवशी हा खास उपाय जर केला तर कधीच तुम्हाला पैशांची कमी जाणवणार नाही, तुमचं कर्ज मिटून जाणार आहे. बघा, हिंदू धर्मामध्ये अमावस्येचा दिवस हा एक महत्वाचा दिवस मानला गेला आहे. अमावस्येचा दिवस हा लोक वाईट मानतात, परंतु हिंदू धर्मातील सगळ्यात मोठा सण दिवाळी आणि लक्ष्मी पूजन हे अमावस्येच्या दिवशी असते हे विसरून चालणार नाही. त्यामुळे अमावस्या हा वाईट दिवस आहे हे सगळ्यात पहिलं आपल्या मनातून काढलंच पाहिजे. अमावस्या म्हणजे चंद्र दृष्टीस पडत नाही तो दिवस. या दिवशी गंगा स्नान करणं अत्यंत शुभ मानलं आहे. मान्यता आहे की अमावस्येच्या दिवशी तीर्थस्नान, जप, तप आणि व्रत यांच्या पुण्यामुळे कर्ज आणि पापांमधून सुटका मिळते. हेच कारण आहे की महिन्यात एकदा येणाऱ्या अमावस्याला विशेष महत्व आहे. मित्रांनो, या दिवशी धार्मिक कार्य, पूजा पाठ इत्यादी करण्याचे विशेष महत्व असतं. अमावस्येच्या दिवशी कर्जमुक्ती आणि धनप्राप्ती करण्यासाठी काही खास उपाय करता येऊ शकतात, ज्याबद्दलची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या दिवशी आपण खालील अमावस्येच्या दिवशी करायचे उपाय आपण करू शकता. धनप्राप्तीसाठी अमावस्येच्या दिवशी एक पिवळा त्रिकोणाकृती पताका तयार करायचा, म्हणजे झेंडा तयार करायचा, आणि हा झेंडा विष्णू मंदिरामध्ये अशा उंच जागी लावायचा जेथे तो नेहमी सतत फडकत राहील. असे मानले जाते की हा उपाय केल्याने भाग्य लवकर चमकतं, आपल्याला धनप्राप्ती होते, आपण कर्जातून मुक्त होतो. दुसरा जो अत्यंत महत्वाचा उपाय आहे की कोणत्याही तलावामध्ये अमावस्येच्या दिवशी गव्हाच्या पिठाच्या गोळ्या माशांना खाण्यास द्याव्या. हा उपाय केल्याने पितरांच्या सोबतच देवी देवतांची कृपा आपल्यावर सदैव राहील, तसेच धनाच्या संबंधी सगळ्या समस्यांतून आपली सुटकाही होईल. तसेच मित्रांनो, अमावस्येच्या दिवशी 8 काजळ आणि 8 काजळाच्या डब्या काळ्या कपड्यात बांधून सिंदूरमध्ये ठेवा. असे केल्याने आर्थिक समस्याही दूर होतात आणि आपल्याला कर्जातून मुक्तीही मिळू शकते. तर मित्रांनो, हे होते काही उपाय. यापैकी कोणताही एक उपाय करा आणि कर्जातून कायमचे मुक्त व्हा. धनप्राप्ती तुम्हाला मुबलक प्रमाणात होईल, पैशांची कमी कधी आयुष्यात भासणार नाही. मित्रांनो, सर्वात महत्वाची गोष्ट, अनमोल जीवन विकास या यूट्यूब चॅनलवर जी माहिती दिली जाते ती संपूर्ण माहिती ही सामाजिक आणि धार्मिक मान्यतेच्या आधारावर दिलेली असते. तसेच मित्रांनो, ही माहिती वास्तुशास्त्र, धर्मशास्त्र यांना गृहित धरून आणि यांच्या आधारावर दिलेली आहे. यामागे कोणती अंधश्रद्धा पसरवण्याचा किंवा त्यास वाढ देण्याचा अजिबातही उद्देश नाही, त्यामुळे तसा कोणीही गैरसमज करू नये. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये इतकंच. पुन्हा भेटणार आहोत आपण नवीन व्हिडिओत नवीन अशा माहितीपूर्ण माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.